आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे कुकरमध्ये झटपट मालवणी चिकन कसं करायचं ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी कुकरमध्ये 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी 4 तमालपत्र घातलेले आहेत। गॅसची फ्लेम स्लो ठेवायची। त्याच्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे। कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा। कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा। कांदा परतून झाल्यानंतर मी एक टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे, तो पण मी कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। त्याच्यानंतर मी इथं थोडे काजू घातलेले आहेत। काजू ऑप्शनल आहेत। त्याच्यानंतर इथं मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, ती तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेली आहे। आणि त्याच्यानंतर हे चिकन आहे, हे चिकन मॅरिनेटेड आहे। हे पाऊण किलो चिकन आहे। याला मी आलं लसूणची पेस्ट, थोडं मीठ आणि अर्धा लिंबू लावून एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये मी हे 3 मोठे चमचे हा मालवणी मसाला आहे, हा घरगुती मसाला आहे, तर तो घातलेला आहे। थोडीशी हळद। आता मी हा मसाला या चिकनला व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी एक कप पाणी घातलेलं आहे आणि ते पण मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आणि या कुकरला मी झाकण लावून मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। फार झटपट होतं हे चिकन। कुकर थंड झाल्यावर हे बघा मस्तपैकी असं आपलं चिकन शिजून आलेलं आहे। मी पुन्हा कुकर मंद गॅसवर ठेवलेला आहे। हे बघा चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे। आता मी ह्याच्यामध्ये मालवणी ओल्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे। याच्यासाठी मी थोडंसं आलं आणि थोडीशी लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये थोड्या भाजून घेतल्या। त्याच्यात 1 कांदा घातला, तो पण त्या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतला आणि 1.5 वाटी ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून ते सगळं मी तेलावर व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेतलं, थंड करून घेतलं आणि त्यात थोडं पाणी घालून त्याचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे। तर ते वाटण मी घातलेलं आहे। तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही याच्यात पाणी घाला। वाटण जर अगोदर तयार करून ठेवलेलं असेल तर हे चिकन फार झटपट बनतं। आता या चिकनला मी एक व्यवस्थित चांगली उकळी आणून दिलेली आहे। टेस्टला फार छान लागतं हे चिकन। चपातीसोबत, भाकरीसोबत, इव्हन भातासोबत सुद्धा हे चिकन खूप छान लागतं, झटपट होतं। एक छान अशी या चिकनला उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपलं चिकन आता तयार झालेलं आहे। रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक यू।